नमस्कार मित्रांनो, अगबाई आर्यच्या या पुस्तकाच्या वाचन मालिकेत तुमचं स्वागत आहे. आतापर्यंत आपण या वाचन मालिकेत लैंगिकता शिक्षण, स्त्री पुरुषांचे लैंगिक अवयव, लैंगिक अवयवाविषयीचे गैरसमज, त्याविषयीची चुकीची माहिती, त्यातून होणारे अनेक चुकीचे ग्रह आणि त्याचसोबत लैंगिक संबंधाविषयीचे चुकीचे समज व त्यातून होणाऱ्या अडचणी आणि त्याचसोबत व्हर्जिनिटी, हायमेन या सगळ्यांचा एकमेकांशी असणारा संबंध, या सगळ्याविषयी आतापर्यंत आपण माहिती पाहिलेली आहे. आजच्या भागामध्ये आपण बोलणार आहोत अतिशय महत्त्वाच्या आणि अनेकांच्या आकर्षणाचा भाग असणाऱ्या हनीमून आणि पहिला सेक्स या विषयीचं प्रकरण आज आपण वाचणार आहोत. हनीमून या विषयाला घेऊन आपल्या समाजात अनेक त्याविषयीच्या समज गैरसमज अनेक आहेत. अनेकांच्या मनात त्याविषयीचे एक्साइटमेंट असते, क्युरिओसिटी असते, अनेकांच्या मनात भीती सुद्धा असते. तर याच विषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. तर सुरू करूयात वाचनमालेच्या या भागाला. प्रकरण 10, हनीमून व पहिला सेक्स. करिअर झाल्याशिवाय लग्न करणार नाही असं मीनाने घरी स्पष्ट सांगितलं होतं आणि तिच्या घरच्यांनाही ते मान्य होतं. करिअर सेट होईपर्यंत वयाचा 30चा टप्पा उलटून गेला होता. आता लग्नासाठी स्थळांची शोधाशोध सुरू झाली. आपल्या समाजात असणाऱ्या पुरुषसत्ताक व्यवस्थेनुसार मुलगा हा मुलीपेक्षा वयाने थोडा तरी जास्तच असायला हवा होता आणि शिवाय शिक्षण आणि करिअरच्या बाबतीत पण तो जास्तच असायला हवा होता. यात बराच वेळ गेला. शेवटी खूप मुश्किलीने स्थळ मिळाले. फार चौकशी न करता व जास्त वेळ न घालवता लग्न करून टाकले. आधीच हनीमून पॅकेज बुक करून ठेवलेले असल्याने लग्नानंतर लगेच दोघेही हनीमूनला गेले. लग्न ठरणं, होणं व आता हनीमूनला येणं इथपर्यंतच्या सर्व गोष्टी इतक्या पटापट होत गेल्या की या काळात दोघांना एकमेकांसोबत फार वेळ मिळालाच नाही. अरेंज मॅरेज असल्याने आधीच दोघेही एकमेकांना अपरिचित होते. त्यामुळे हनीमूनला जाताना दोघांनाही एक वेगळेच दडपण जाणवत होते. प्रवास विमानाचा असल्याने प्रवासातही फार वेळ मिळाला नाही. जो काही मिळाला त्यात थोडंफार बोलणं झालं, पण बोलण्यातील औपचारिकता संपेपर्यंत प्रवास संपला. या सगळ्यामुळे प्रत्यक्ष हनीमूनसाठी दोघेही तसे मनापासून तयार नव्हते. पण हे समोरच्याला सांगणार कसं? व आपण हे सांगितलं तर त्याचा काही वेगळाच अर्थ तर काढला जाणार नाही ना, या भीतीने दोघेही मनातील या दडपणाविषयी एकमेकांना बोललेच नाहीत. पण त्यामुळे जसजशी हनीमूनची रात्र जवळ येत गेली तशी दोघांच्याही मनातील अस्वस्थता अधिकच वाढत होती. पण शरीर संबंधासाठी नाही म्हणू तर पुन्हा गैरसमज होण्याची शक्यता आहे, म्हणून तेव्हाही कुणाला एकमेकांशी याविषयी बोलता येईना. या सगळ्याचा परिणाम म्हणून प्रत्यक्ष सेक्स करताना दोघांनाही एकमेकांना साथ देता आली नाही व प्रत्यक्ष सेक्स होऊच शकला नाही. यात नेमकं कुणाचं काय व कुठं चुकलं हे दोघांनाही कळेना. दोघेही मनातून स्वतःलाच याविषयी दोष देत होते व बहुतेक आपल्यातच काहीतरी कमतरता आहे असे दोघांनाही वाटायला लागले. आता आपली सेक्स लाईफच संपली इथपासून तर आता आपले लग्न पण टिकेल की नाही असे अनेक विचार दोघांच्याही मनात येऊ लागले. याच विचारात हनीमूनचे पुढचे सगळे दिवस संपून दोघेही घरी आले व पुढचे अनेक दिवस दोघांमधला हा न्यूनगंड असाच वाढत राहिल्याने त्यांची सेक्स लाईफ सुरू होण्याआधीच संपल्यात जमा झाली. करिअर झाल्याशिवाय लग्न करायचे नाही असा आग्रह आता फक्त मुलंच धरतात असं नाही. मुली सुद्धा याबाबत आता जागरूक आहेत आणि स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी प्रयत्नशील आहेत. करिअरसाठी आग्रही असण्यामध्ये काहीच चुकीचे नाही, पण त्यानंतर जेव्हा प्रत्यक्ष जोडीदार निवडीची वेळ येते तेव्हा सुद्धा पुरेसा वेळ घेऊन आधी एकमेकांशी व्यवस्थित परिचय करून घेण्यास वेळ द्यायला हवा. दोघेही एकमेकांना अगदीच अपरिचित असतील तर अशा मुलामुलीसोबत लगेच जुळवून घेणे अवघड असते. दोघांच्या मनाच्या तारा जुळल्याशिवाय शारीरिक संबंधात मोकळेपणा येणे अवघड असते. अर्थात हे फक्त पसंती विवाह म्हणजेच अरेंज मॅरेजमध्येच होते असे नाही, तर प्रेमविवाहामध्ये सुद्धा लैंगिक संबंधामध्ये सुरुवातीला अवघडलेपण येऊ शकते. दोन व्यक्ती जेव्हा पहिल्यांदा एकमेकांसमोर आपल्या शरीरावरील कपडे उतरवणार असतात तेव्हा त्यात अवघडलेपण येणे हे साहजिकच असते. हे समजून घेण्यासाठी
आधी आपल्या डोक्यातील लग्नानंतर लगेच हनीमून आणि लगेच मधुचंद्राची रात्र या कल्पना काढून टाकायला हव्यात. आपल्याकडे चित्रपट, मालिका यांच्या संस्कारांतून हनीमून, मधुचंद्राची रात्र आणि पहिला सेक्स याविषयीच्या चुकीच्या व अवास्तव कल्पना सगळीकडे रुजू पाहत आहेत. लग्नाच्या पहिल्याच रात्रीला हनीमूनची रात्र दाखवणे हे पडद्यावरचे चित्र रंगवणाऱ्या अभिनेता, अभिनेत्री आणि दिग्दर्शकांना जमूही शकते व परवडूही शकते, पण प्रत्यक्ष आयुष्यात हे चित्र साकारणे सर्वांना शक्य नसते. अनेक जण तर इतक्या लवकर समोरच्या व्यक्तीसोबत याची कल्पनाही करू शकत नाहीत. जे जोडपे आधीपासूनच एकमेकांसोबत चांगले मिक्स झालेले आहेत, प्रेमात आहेत, बऱ्यापैकी शारीरिक सलगी आहे, प्रत्यक्ष लैंगिक संबंध आलेले नसले तरी किमान आधीपासून एकमेकांसोबत रोमांस, शारीरिक स्पर्श, आलिंगन, चुंबन करत आलेले आहेत आणि आता एकमेकांसोबत एकरूप होण्याची, लैंगिक संबंधांची इच्छा दोघांच्याही मनात आहे, अशा जोडप्यांसाठी ही पहिली रात्र जास्त आनंद देणारी असू शकेल. पण यातल्या कुठल्याही टप्प्यावर जर कोणा एकाकडून जरी काही कमी असेल किंवा मनाची तयारी झालेली नसेल तर ती तयारी होण्यासाठी त्या जोडीदाराला वेळ द्यायला हवा. अरेंज मॅरेजमध्ये तर जेव्हा अगदीच दोघेही एकमेकांना अनोळखी असतात, फक्त काही दिवस एकमेकांशी बोलायला मिळालेले असते, अशा वेळी तर दोघांनीही एकमेकांना वेळ द्यायला हवा. यासाठी एकतर लग्नानंतर लगेच हनीमूनचे प्लॅन करू नयेत किंवा हनीमूनचा प्लॅन केला तरी लगेच सेक्सचा आग्रह धरू नये. आधी काही दिवस एकमेकांना समजून घ्यायला, एकमेकांविषयी जवळीक, ओढ निर्माण होण्यासाठी द्यावेत. मनाने एकमेकांजवळ येत जाऊ तसे शारीरिक ओढ सुद्धा वाटायला लागते. वर दिल्याप्रमाणे आधी शारीरिक स्पर्श, आलिंगन, चुंबन यांसारखे रोमांस करत मग दोघेही तयार असाल तेव्हाच लैंगिक संबंधांचा प्रयत्न करायला हवा. हनीमून विषयी एकूणच आपल्या समाजात जे नवनवीन फॅड किंवा आपण असं म्हणूया चित्रपट किंवा वेगवेगळ्या कथांमुळे, रोमॅन्टिक स्टोरीजमुळे किंवा इतरांच्या काही स्टोरीज ऐकल्यामुळे जे काही सध्या सगळ्याच नवीन हो पाहणाऱ्या कपल्समध्ये किंवा नवीन झालेल्या कपल्समध्ये जी काही एक कन्सेप्ट सध्या सगळ्यांच्या मनात रुजते की लग्नानंतर लगेच हनीमूनला जायलाच हवं आणि पहिल्या हनीमूनला सेक्स व्हायलाच हवा. तर या सगळ्या कन्सेप्टमुळे बऱ्याच जणांच्या आयुष्यात यामुळे अनेक प्रॉब्लेम्स होतात. त्याचं एक दडपण, सेक्स या विषयीचे एक दडपण दोघांच्याही मनावर असतं. ते इतक्या सहजासहजी लग्नानंतर लगेच दुसऱ्या दिवशी 4 दिवसात ते दडपण उतरेल असं नसतं. त्यामुळे त्यासाठी एकमेकांना आधी वेळ द्यायला हवा. जेव्हा दोघेही एकमेकांसोबत कम्फर्ट फील करायला लागतील, हळूहळू शारीरिक स्पर्श वाढेल, शारीरिक जवळीक वाढेल, एकमेकांबद्दल शारीरिक ओढ वाटायला लागेल दोघांनाही, त्यावेळी खऱ्या अर्थाने आपण हनीमूनचा जर प्लॅन केला तर तो जास्त सक्सेसफुल होण्याची शक्यता असते. आणि ॲक्च्युली पहिला सेक्स किंवा हनीमून हा फक्त त्या 1 किंवा 4 दिवसापुरतीची गोष्ट नसून दोघांच्याही मनावर, दोघांच्या आयुष्यावर बराच लॉंग टर्म इफेक्ट किंवा परिणाम करणारी ही गोष्ट असते. म्हणून त्याविषयी फार आग्रह किंवा अगदी घाईत घ्यायचा हा निर्णय नाही, तर अगदी सावकाशपणे वेळ देऊन दोघांच्याही संमतीने, दोघांनाही कम्फर्ट असेल त्याच वेळी घ्यायचा हा निर्णय आहे. अजूनही हा लेख संपलेला नाही आहे. आपण या लेखातला पुढचा भाग पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला अजून कोणकोणत्या विषयावर असं बोलायला आवडेल किंवा कोणकोणत्या विषयावर माहिती घ्यायला आवडेल ते आमच्यापर्यंत नक्की पोचवा. आपण त्या विषयावर पुढचे व्हिडिओ बनवायचा नक्कीच प्रयत्न करूयात. तोपर्यंत जोडून राहा मैत्रकुल सोबत. धन्यवाद.